हॅलो फ्रेंड्स, मी उर्मिला कुकिंग क्लासेसमध्ये सर्वांचं मनापासून स्वागत करते। आज आपण बनवते बटरस्कॉच फ्लेवरचा मिल्कशेक। अगदी कॅफे स्टाईल आहे आणि त्यासाठी लागणारं साहित्य सुद्धा खूप कमी साहित्यात तयार होतं। त्यामुळे मी इथे घेतलेलं आहे बटरस्कॉच फ्लेवरची आईस्क्रीम घेतलेली आहे, 1 कप दूध घेतलेलं आहे आणि बटरस्कॉच क्रश आहे माझ्याकडे, तर तो मी यामध्ये घालणार आहे 1 टेबलस्पून। आणि हे बटरस्कॉचचे नट्स आहेत, ते आता सध्या वातावरणामुळे मेल्ट झालेले। आता हे बटरस्कॉच 1 टेबलस्पून यामध्ये घालायचे आणि एक मिक्सरला फिरवून घ्यायचं। एकदम कमी वेळात तयार होतो हा मिल्कशेक आणि अगदी कॅफे स्टाईल आहे। आता इथे मी ग्लास डेकोरेट करून घेते। ग्लास डेकोरेट करण्यासाठी मी तो बटरस्कॉच फ्लेवरचा क्रश वापरलेला आहे। आता या ग्लासमध्ये आपण जे मिल्कशेक तयार केले तो घालायचा। एक तयार झालेला आहे बटरस्कॉच फ्लेवरचा मिल्कशेक। आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राइब करा। थँक यू अँड बाय बाय।